हिंदू राष्ट्रम जयतु जयतु हिंदू राष्ट्रम जयतु जयति हिंदू राष्ट्रम छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय जय श्रीराम। ही सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेली रॅली आहे। आपल्या पाठीमागे सनातन संस्थेचा आश्रम आहे। या ठिकाणापासून जे कार्यस्थळ आहे, जी सगळं ग्राउंड जे इन्फिनिटी ग्राउंड आहे, तिथपर्यंत ही पूर्ण फेरी फोंडा शहरामध्ये फिरून ग्राउंडवरती जाईल। एक प्रकारच्या उद्याच्या कार्यक्रमाची ही नांदी असणार आहे। या फेरीला विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी हजर आहेत। संघटनांच्या जवळजवळ शेकडो गाड्या या रॅलीमध्ये सहभागी असणार आहेत। उद्याच्या सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या जागृतीसाठी या फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे। सो किती सहभाग असणार लोकांचा याच्यामध्ये आता तर रॅलीमध्ये शेकडो वाहनं आहेत। जवळजवळ उद्याच्या कार्यक्रमाला 1000पेक्षा जास्त संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होत आहेत आणि या कार्यक्रमाच्या जनजागृतीसाठी म्हणून या फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे।